साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख, शांती आणि समृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर सर्वजण कसे आहात? आणि आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान जावो ही माझी इच्छा आहे. तर पटापटा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला लाईव्ह या, जॉईन व्हा पटापटा. सर्वांची दिवाळीची तयारी लगबग चालू असेल. तर माझ्या चॅनलबद्दल मी सांगते. कोकणची माणसं साधी बोळी ही चॅनलचं नाव आहे माझ्या. आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच कोकणातले शॉर्ट्स वगैरे छान छोट्या छोट्या, तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस दाखवते. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. गणेश नमस्कार गणेश दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. नवीन पटापटा लाईक करा. कसे आहात गणेश दादा? काय गो दिवस ऑनलाईन दिसत होतीस म्हणजे? म्हणजे काय? पटापटा सर्वांनी लाईव्हला या. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. या चॅनलला पटापटा लाईव्ह या सर्वांनी. हॅलो मुकेश, नमस्कार मुकेश दादा, कसे आहात आपण? चॅनलला तुमचं स्वागत आहे. अजून चॅनलला कोणी लाईक केलं नाहीये, पटापटा लाईक करून घ्या. तुमच्या कृपेने चाललंय सगळं व्यवस्थित. तथास्तु. ठीक आहे. तुम्ही दादा, मुकेश दादा, आम्ही पण ठीक आहोत. लाईक डन, थँक्यू मुकेश दादा. गणेश दादा तू पण लाईक कर. राम पालो, हॅलो राम दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. मुकेश म्हणतात कोकणात यायचंय मला फिरायला. हो दादा, नक्की या. कोकण आपलंच असा. राम पालो, जेवण झालं का? हो हो, जेवण बनवलंय, जेवायचंय. गणेश म्हणतोय येणार होतीस ना कुंकेश्वरला मला भेटायला. काय लगेच सांगितलं की लगेच कोण येतंय बाळा? योग यायला पाहिजे कुंकेश्वरला यायचा. कोकणातली माणसं खूप दयाळू असतात म्हणे. हो दादा, असतात दयाळू. सगळीच नसतात पण थोडीफार असतात. खरं आहे ना? हो हो, खरंच आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. तुझा स्वभाव कसा आहे ताई? माझा स्वभाव, मला पटकन एखाद्याची दया येते. माझ्याकडनं जर काही करता येत असेल मदत तर मी नक्की करते. आणि मी थोडीशी हळवी आहे. आलीस ना? मी पार्किंगला असतो कामाला. त्या मंदिरात का कुंकेश्वरच्या?
पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे माझ्या चॅनलला. चिडचिड तर नाही नाही तुझा स्वभाव आहे, चिडचिडा पण आहे. जी चिडचिडी असतात तीच मनाने खूप म्हणजे अशी हळवी असतात खरं सांगायचं तर. तुझी गाडी फ्रीमध्ये लाव इकडे. ओके मानसी. हाय मानसी. राम पालवे. कोकणी सरला चाललोय मी आज. कोकणी सरला. ओके नीट जा दादा. मुकेश मला तर शांत दिसते तुझा स्वभाव. दादा मी शांतच आहे, पण कधीतरी माणूस चिडणारच ना, कधीतरी चिडतो. म्हणजे डोकं सटकले की कधी काही पण बोलायचं, मग तिथं सटकते माझं डोकं. लाईक डन. थँक्यू मानसी. इथं नवीन प्लीज प्लीज सर्वांनी लाईक करा चॅनलला. डबल टॅप करून, डबल टॅप केलं की लाईक होऊन जाते दादा. मानसी मला वाटलं आज लाईव्ह नाही येणार, वाट बघत होती. नाही ग, थोडासा उशीर झाला लाईला, पण आली. काल संडेला लाईव्ह नाही घेतलं मी, म्हणजे घ्यायचं होतं पण जमलं नाही. म्हणजे घरातून फोन वगैरे येत होते त्यामुळे नाही जमलं. मुकेश दादा हसतोय. ताई ये ना प्लीज, कुंकेश्वरला वाट बघत आहे. हो दादा मी नक्की येणार आहे. माझ्या आता भावाचं लग्न होणार आहे, तेव्हा मी भावाला सांगते चला आपण कुंकेश्वरला जाऊया पाया पडायला. तर नक्की येऊ आम्ही कुंकेश्वरला. भात असतो तुमच्या भागात? हो हो भात असतो, आणि आम्हाला चिंगम खाते. भात असतो आमच्या भागात, म्हणजे दुपारचा आणि रात्रीचा भात पाहिजे, आणि सकाळची भाकरी तांदळाची, आणि रात्रीची तांदळाची भाकरी पाहिजे, पण भात तर पाहिजे. पटापटा लाईक कराल, लाईक होत नाहीये. चिंगम खाते मी. ऑनलाईन येणार नाही, भेटून जा. सुभाष देशपांडे. नमस्कार दादा, लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे दादा. प्लीज डबल टॅप करून लाईक करा. बरोबर ओळखलं मी. तुला पण आवडतं वाटतं चिंगम. मुकेश दादा तुझं लाईव्ह कधी असतं, किती वाजता असतं नक्की सांग, म्हणजे मी पण जॉईन होईल. सात वाजता, शाम को 7 बजे. ओके ठीक आहे, मी प्रयत्न करीन 7 वाजता जॉईन व्हायचा. मुकेश मग दादा तू लाईव्हला तुझ्या फेस दाखवत नाही वाटतं. शी शी चिंगम कसले खाताय. मी सेंट फ्रेश खाते, चिंगम नाही खात. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. माझ्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ आहेत कोकणातले, आणि कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस आहेत, तर नक्की जाऊन पहा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल. पटापटा लाईव्ह आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मग तुम्हाला आपल्याशी बोलता येईल सर्वांशी. अरे देवा दादा, असं नसतं, जे आहे ते आहे. खाऊ नकोस रे, ते गळ्यात अडकतात. मी लहान नाही आहे गळ्यात अडकायला. तर दादा असं नाही आहे, माणूस काळा गोरा यावर डिपेंड नसतं. तू कसं प्रेझेंट करतो स्वतःला ते महत्त्वाचं आहे. तुझे चांगले विचार महत्त्वाचे आहेत, फेस महत्त्वाचा नसतो दादा.
तर नक्की विचार कर या गोष्टींवर. म्हणजे काय माहिती आहे दादा, आपण जर स्वतःला वाईट बोललो ना, तर जगही वाईट बोलतं. त्यामुळे आपण स्वतःवर प्रेम करायला शिकायचं पहिलं, आणि नंतर मग आपल्याला आपल्यावर प्रेम करतील लोकं. जर आपणच एक आपल्याला निगेटिव्ह जर समजलं, तर कशी लोकं हे करणार ना, आपल्याला एक्सेप्ट करणार. ताई तुझं माहेर कुठं? माझं माहेर सिंधुदुर्ग. प्रशांत डोंबे. हॅलो प्रशांत दादा, नमस्कार. ओळखलं का? हो प्रशांत दादा, ओळखलं मी. सांग ना. माझं सिंधुदुर्ग माहेर आहे दादा. गणेश दादा, माझं सिंधुदुर्ग माहेर आहे. तर लाईव्हवर पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. पटापटा जॉईन व्हा. प्लीज पटापटा जॉईन व्हा. नमस्ते. फॉलो केलंय तुम्ही मला, धन्यवाद. हो दादा, मी तुम्हाला फॉलो केलंय. मी तुमचे व्हिडिओ पण पाहिले. लव्ह मेसेज हाय वाटतं. कसलं लव्ह मेसेज? हो हो, लव्ह मॅरेज आहे आमचं. नाही दादा, आमचं अरेंज मॅरेजच आहे, पण खूप लव आहे. लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेज आहे. पण अरेंज मॅरेज केल्यानंतर लव झालं. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं. हॅलो मानसी, कुठे गेलीस तू? मानसी वाटतं जेवण बनवते आज. छान छान काहीतरी रेसिपी असणार मानसीकडे. तर पटापटा लाईक करा. मानसी म्हणते मी पण शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे ताई. मानसी कॉंग्रॅच्युलेशन. असंच काही नाही काही छान काम करत राहा, जेणेकरून तुला मोटिवेट मिळेल. चकलीची भाजणी चालू आहे. वाव मानसी, छान छान छान. आम्हाला पण पाठवून दे चकली. मी काल परवाच्या दिवशी शंकरपाळी केली. गणेश कोल्हे, सो ब्युटिफुल दिसत आहे. थँक्यू गणेश दादा, थँक्यू सो मच. मानसी हो ताई, पाठवते. थँक्यू मानसी, पाठव पाठव. छान छान कुरकुरीत चकली. हो बघितला व्हिडिओ, छान आहे. थँक्यू मानसी. तर नवीन असाल तर प्लीज पटापट लाईक करा. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मानसी आवाज बसलाय वाटतं. हो ग, माझा मध्ये मध्ये आवाज बसतो. ताई तुझं माहेर गाव कोणतं? नाही सांगू शकत. इथं मी माझी पर्सनल इन्फॉर्मेशन नाही देऊ शकत, याची नोंद घ्यावी सर्वांनी. आणि कृपया करून मला पर्सनल क्वेश्चन विचारू नये. ओळखीची आहेत माझ्या? काय ओळखीची आहेत? जेवण बनवून झालं का? हो मानसी, जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे. आज निलेश दादा नाही आहे वाटतं लाईव्हला. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. मेसेज करा. बघितलंय कुठं तरी. ओके, थँक्यू.
मी पण तुला बघितलंय कुठेतरी. हा निलेश दादा नाही आहेत, येतील मे बी. निलेश दादाचा लंच टाइम संपला असेल. हाय तनुजा, नमस्कार. हां असू दे जा. तनुजा धामापूरकर, नमस्कार तनुजा ताई, कसे आहात तुम्ही? लाईव्हला स्वागत आहे तुमचं. मानसी म्हणते रोशनी ताईच्या लाईव्हला ये ना ताई आज. अगं मानसी, म्हणजे काय होते माहिती आहे, तिचा 3चा टायमिंग आहे. म्हणजे 3च्या टायमिंगला मला मुलांना ट्युशनला सोडायचं असतं. त्यानंतर माझे मिस्टर येतात, तेव्हा आम्ही जेवायला बसतो. त्यानंतर भांडी सगळं चालू होतं. त्यामुळे हा माझा प्रॉब्लेम होतो. मला मुलांना सोडायला जायचं असतं ट्युशनला. मध्ये मध्ये असते मी. तनुजा धामापूरकर, हाय ताई. हॅलो तनुजा, कशी आहेस? जाऊन आलीस का तू? दर्शन घेतलंस का? अरे कुठं बघितलं मला? आता हे काय बघते लाईव्हला? मानसी, ओके ताई. ओके ताई. ओके मानसी. तर पटापटा लाईक करा. पटापटा लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी चॅनल आहे. मी दररोज ऑनलाईन येतो. कुठे? यूट्यूबला का? यूट्यूबला ऑनलाईन येतो का? हो आली जाऊन ताई, रात्री आली 12 वाजता. वाव. ओके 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 गणेश दादा, मी तुझ्या लाईव्हला जॉईन होईन. फेसवर खूप छान ग्लो आलाय. कुठे गळून पडतंय म्हणून ते. हे बघ. तनुजा येते ताई मी, बाय. का ग तनुजा, जातेस कशाला? थांब ना थोडा वेळ, गप्पा मार. प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सबस्क्राईब करून, आणि डबल टॅप करा लाईक करायला. तनुजा म्हणते मानसी ताई हाय. मानसी ताई हाय. मानसी ताई, मानसी म्हणते हाय तनुजा ताई. माझा मेसेज वाच. तुझा मेसेज काय वाचू? फक्त याच्या आधीचा हो म्हणूनच आहे. मी दररोज ऑनलाईन येतो लाईव्हवर. हो ओके, एवढंच आहे मेसेज. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही लाईव्हला जॉईन होऊ शकाल. तर पटापटा सबस्क्राईब करा आणि मेसेज करा, कमेंट करा पटापटा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे माझ्या मित्रांनो. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सबस्क्राईब करून. ताई माझा शॉर्ट व्हिडिओ पाहिला का? नाही ग, मी नाही पाहिलाय, मी पाहते जाऊन. गणेश दादा म्हणतोय ताई दशावतार पिक्चर बघितला का? नाही, मी नाही बघितलाय. मी पिक्चर नाही बघितलाय तो, पण बघायचा आहे मला. बघू कधी टाइम भेटतोय तो. कोणी कोणी तुम्ही पाहिलात का? सर कोणी पाहिलाय मला प्लीज कमेंट करून सांगा की दशावतार मूवी कोणी पाहिलाय तो, आणि कसा वाटला तोही नक्की सांगा. मस्त आहे तो. ओके. पिक्चर गणेश दादा म्हणतोय पिक्चर खूप छान आहे. अजून कोणी पाहिलाय का? मानसी तू पाहिलास का? तनुजा तू पाहिलास का?
तर पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मानसी म्हणते नाही पाहिला. ओके, बघायचा आहे. ओके मानसी, तू आणि मी एकदमच बघायला जाऊ. तू सिंधुदुर्गात आली की मला सांग. तू कधी जाणार आहे मानसी सिंधुदुर्गात? मानसी म्हणते नक्की. हो चालेल. ओके, तर पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला मेसेज करता येईल. प्लीज सबस्क्राईब करा. गणेश माझं नाव. हाय, नमस्कार गणेश दादा. वरती पण एक गणेश आहे. नमस्कार, चॅनलला तुमचं स्वागत आहे दादा. ताई साहेब, बोला दादा साहेब, बोला दादा साहेब. कुठून बोलत आहात नक्की सांगा आणि डबल टॅप करा जेणेकरून लाईक होईल चॅनलला. नाही, शाळा असते त्यामुळे नाही जायला भेटत आणि संडेचा एक दिवस भेटतो जो आराम करायला भेटतो, त्यामुळे कधीतरी जात येतं. कशी आहे माझी लाडकी ताई? मी छान आहे. चिपळूणवरून ताई. ओके, चिपळूणवरून बोलताय दादा. नमस्कार. चिपळूणला वातावरण कसं आहे आता नक्की सांगा. ओ माय गॉड, बॅटरी कमी आहे. गणेश माझं नाव. आम्ही कोकणकर. नमस्कार दादा. छान छान, खूप कोकणातून बोलताय, खूप छान वाटतंय. कोकणची माणसं साधी भोळी. हा दादा, कोकणची माणसं साधी भोळीच आहेत. देवाका पाडवी. तुम्ही कुठून आहेत ताई? मी आहे कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. गणेश, पाऊस नाही ताई. कोकणात पाऊस रात्रीचा पडतोय, संध्याकाळचं गडगडतंय, दिवसभर गरम होतंय, असं वातावरण चाललंय. त्यामुळे खूप सर्दी खोकला सर्वांना चालू आहे. गणेश माझं नाव. पाऊस नाही ताई. हा, पाऊस तर नाही आहे, पण मध्ये मध्ये कोकणात पडतोय सिंधुदुर्गात. मानसी, पाऊस आहे का चिपळूणला गणेश दादा असं विचारतायत. मानसी ताई, गणेश म्हणतोय साधी पण आहे, थोडी भानकोड आहे. मग काय असणारच, पूर्ण साधं राहून थोडंच जमतंय है ना. परी, तर मित्रांनो पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला कमेंट करता येईल, तर पटापटच कमेंट करा दादा आणि मैत्रिणींनो. थँक्यू. निलेश दादा नमस्कार. आतून गोड बाहेरून काटेरी फणसासारखी. हो हो, तशीच असतात कोकणातली माणसं. एक मिनिट. मानसी, प्लीज डू लाईक शेअर सबस्क्राईब कोकणची माणसं साधी भोळी चॅनल. थँक्यू मानसी सर्वांना सांगितल्याबद्दल. माझी मोबाईलची चार्जिंग संपली त्यामुळे प्रॉब्लेम आलाय. निलेश म्हणतोय
हम्म, मजेत ना. होय दादा, करंजे वगैरे काल बनवलंस की नाही नक्की सांग. आणि मला ताई, गणेश म्हणतोय ताई मला सांग, कोकणची माणसं साधी का बोलतात? कारण कोकणातल्या माणसांकडे हे नसतं काय तर, कोकणातल्या माणसांक काय स्वार्थ नसतं कोणत्याही गोष्टीचं. एखाद्या वेळी ती पेज खाऊन राहती पण कोणाकडे मागाक नाही जाणत की आमच्याकडे ह्या नाही ता नाही खरा नाही. मानसी, निलेश दादा बघा तुमची आठवण काढली की तुम्ही येतात. देवका म्हणताय क्षण घेत घेत आहात का ताई तुम्ही? नाही दादा, मी हाऊसवाईफ आहे आणि यूट्यूबचं चॅनल आहे माझं, कोकणची माणसं साधी बोळी. माझं शिक्षण झालं आहे दादा, ग्रॅज्युएट आहे मी. 2015मध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे. ताई म्हणजे सावली, दाजी म्हणजे आधार. हो गणेश दादा, खरंच आहे. छान बोललास तू. मानसी म्हणते नमस्कार दादा. गणेश, माझं गाव म्हणतोय घरच्या प्रत्येक कोपऱ्यात असते त्याची सावली. खरंच छान आहे. हो हो दादा, खरंच आहे. निलेश म्हणतोय धन्यवाद मानसी, बरे वाटते तुम्ही आठवण काढता, पण यार प्लीज आठवण काढू नका, उचक्या लागतात मला. बरं आहे ना दादा, तुला मोबाईल घ्यायची गरज नाही. उचक्या आल्या की तू समजायचं की कोकणची माणसं आठवण काढतात. हो मस्त बनले या, फराळ करायला. हो हो दादा, नक्की येतो. निलेश, तुझे शंकरपाळी रील पाहिली, मस्त, कीप इट अप. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. छान झालेल्या पण मी एकदम खुसखुशीत बनवल्या. मानसी, होय होय निलेश दादा. गणेश दादा म्हणते कुठे कार्यक्रम असेल असेल धावत जातील. हो दादा, जर शहरात असतील आणि कोकणात जर आपल्या कार्यक्रम असेल तर माणसांचा पाय तिथं शहराकडे थांबत नाही, लगेच आपल्या गावाकडे ओढ घेत ओढ ओढ त्यांना खेचत घेऊन जाते, अशी असतात कोकणातली माणसं. गणेश म्हणून म्हणतोय कोकणची माणसं, येस येस, आम्ही कोकणची माणसं. मला पण फराळ पाहिजे ताई. हो हो, सर्वांनी या फराळ खायला. निलेश म्हणतोय मानसी तर दिवाळीत डोसे बनवत बसली आहे. मानसी, हा बघ निलेश काय दादा काय म्हणतोय की तू डोसे बनवते दिवाळीमध्ये. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि डबल टॅप करून लाईक करा. नाही नाही दादा, तो ब्रेकफास्ट होता. ब्रेकफास्ट होता. देवका पाडवी, लग्नाला किती वर्ष झाली? 8, 9 चालू आहे. पण कृपया आम्हाला पर्सनल क्वेश्चन विचारू नका. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. मानसी म्हणते आता आता आज टाकणार आहे निलेश दादा, बघा नक्की, चकलीचा व्हिडिओ येईल. हो मानसी, आम्ही सर्वजण पाहतो. तर मानसीचं पण चॅनल आहे, तर नक्की मानसीच्या चॅनलला भेट द्या आणि तिचे व्हिडिओ पहा रेसिपीचे. गणेश दादा म्हणते सोनियाच्या ताटी उजळलेल्या ज्योती ओवाळी ते भाऊ राया रे. छान छान. आता भाऊबीज येणार आहे, प्रत्येक भाऊ बहिणीकडे जाणार आहे. अगं मस्करी करतोय, तुझा ब्रेकफास्ट जेवणाच्या वेळी भेटेल ना? निलेश म्हणतोय नक्की नक्की बघू आम्ही. शीतल खंडेराय, नमस्कार शीतल ताई, जय श्री स्वामी समर्थ. मानसी, होय दादा म्हणते मस्करी करताय. गणेश दादा म्हणतोय मी देतो विकत तो फराळ, काय पाहिजे असेल सांगा. मानसी, चालते मस्करी दादा, मला आपल्या माणसांची. ओके मानसी, व्हेरी गुड. शीतलताई, जेवण झालं का? नमस्कार शीतलताई. रोशनीताई नाही आल्या का? रोशनीताई येतच नाही आहेत वाटतं हल्ली, काय माहिती. ताई येऊ ना भाऊबीज करायला? हो हो नक्की या.
रोशनी ताई कुठे राहिल्या? ज्योति से ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. वा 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 वा. तुम्हाला काय? तुम्हाला हो, निलेश दादा म्हणतोय हो मानसी मस्त. बोला बाकी काय म्हणताय? तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. हो मानसी मस्त. बोला बाकी काय म्हणताय? हो हो, या या भाऊबीज करायला. गणेश माझं नाव. माझी ताई लाखात भारी. धन्यवाद धन्यवाद दादा. ताई बोल तू. पण काय बाकी काय विशेष? विशेष काय नाही अजून. माझ्याकडे चकल्याचं भांडा नाही ना. मम्मी भांडा ऑनलाईन मागवलंय पण त्या काय अजून येणार नाही. मानसी म्हणते रोशनी ताई नाही आल्या आज. हा, रोशनी ताई नाही आल्या. काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून नाही आल्या असतील. शरद खरे नमस्कार दादा. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. ताई तुम्ही या कुंकेश्वरला, मी तुम्हाला भाऊबीज करतो. हो दादा, मी नक्की बघते. येणं तर शक्य नाही आहे कारण आहेत काही कारणं. पण जेव्हा मी कुंकेश्वरला येईल तेव्हा तुम्हाला नक्की भेट देईन आठवणीने. तर इथं 12 लाईक झाले आहेत. अजून लाईक होत नाही आहेत. पटापटा सर्वांनी लाईक करा. नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. जिथं वरती सबस्क्राईब म्हणून दिलेलं असेल तिथं प्लीज सबस्क्राईब करा. माझी ताई हसताना गोड दिसते. अशीच नेहमी हसत राहा. ये दुआ है मेरी रब से. थँक्यू गणेश दादा. तू पण खूप छान सुखात आनंदात राहा. नक्कीच त्या दिवसाची वाट बघतोय गणेश दादा म्हणतोय. हो हो दादा, नक्कीच येईन, नक्की येईन. तर सर्वांची दिवाळीची तयारी झाली का? कंदील वगैरे स्वतःच्या हाताने बनवा जेणेकरून तुम्हाला लावताना खूप आनंद होईल. काही कमेंट हवेतच गायब होतात. असं का होतंय मला पण नाही कळतंय. असं का होते मला नाही माहिती. बघा ना, निगेटिव्ह कमेंट असेल ते त्या लगेच दिसतात. पण चांगल्या कमेंट असतील तर त्या हवेत गायब होतात. ही आहे दुनिया. नमस्कार नमस्कार काका. आम्हाला सुद्धा फराळ दिवाळीचा पाठवा. हो काका, नक्की पाठवतो. या तुम्ही. गणेश दादा म्हणजे आमची दिवाळी मी कामाला आहे तिथंच होते. ओके दादा. मग फॅमिली आहे का तुमची तुमच्यासोबत? निलेश दादा म्हणतोय कंदील बनवायला नाही ग वेळ इतका. तुझा कसा काही सोपी डिझाईन असेल तर सांग. हो दादा, मी सांगते. हा, गेल्या वर्षी आम्ही बनवलेला कंदील आणि एक बॉटलचा बनवलेला बटरफ्लायचा आणि त्यात असं छान एक छान लाइटिंग झालेली.
नाही दादा, गणेश दादा तुम्ही प्रॉपर कुठले आहात नक्की सांगा. गणेश दादा मी येतोय, मी निघालो आहे, मी बसलो बसमध्ये, ऑनलाईन भांडी घेऊन येतोय. धन्यवाद धन्यवाद. कार्ड बघू पेपरवर आणि समजाव जरा. उद्याच्या लाईव्ह मध्ये मी समजावतोय. देवगड. मग फॅमिली तुम्ही देवगडचे, तर मग फॅमिली पण देवगडलाच असतली ना. पटापट लाईक करा, डबल टॅप करून स्क्रीनला डबल टॅप केलं की लाईक होतं. रडू नको ताई, मी ऑनलाईन येतो, लाईक सबस्क्राईब पण करतो. रडत नाहीये मी. ऋषीराज, हाय ऋषीराज. कोकणची माणसं साधी बोळी. येस येस. धन्यवाद. तुझं लाईव्हला स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी. तर पटापटा लाईक करा डबल टॅप करून. माझं गाव परूळ, मी कामाला आहे कुंकेश्वरला. परूळ कुठे आहे? परूळ परूळ नाही माहिती कुठे आहे. माझं गाव पुरळ. पुरळ कुठे आहे शोधावं लागणार. पुरळ, मी कामाला आहे कुंकेश्वरला. नाही मला काय कळत पुरळ काय आहे हे. मी मनोज आहे. नमस्कार मनोज दादा, नमस्कार. तुमच्या मुलाचं नाव ऋषीराज आहे मला माहिती आहे दादा. पडेल कटिंग माहिती आहे? नाही दादा. हे कुठल्या तालुक्यात आलं? देवगडमध्येच येतं का? मी व्हिडिओला कमेंट केली नाही म्हणजे? गणेश मध्ये कोकणच्या माणसांच्या उरात भरली शहाळी. हो, गाणं खरंच खूप छान आहे ना, ऐकताना पण खूप भारी वाटतं. ओके, देवगडमध्ये आलं ताई. ओके ओके दादा, छान. चला तर दादा, लाईव्हला आता मी संपवते लाईव्ह. ओके ओके, चुकून झाली. विजयदुर्ग माहिती तिकडेच आलं. हो हो, विजयदुर्ग माहिती आहे. जेवलीस का ताई? आता जेवणार आहे लाईव्ह संपवलं की. तर थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटू. कोकणची माणसं साधी भोळी. आज स्पेशल काय आहे? स्पेशल असं काही नाही आहे. काल चिकन झालं त्यामुळे आज एकदम असं हलकं फुलकं खायचं. तुझ्या आज नेटवर्क गडबडता हा वाटता. दुसऱ्यांचे कमेंट दिसत माका, ते पण मिस होत आहेत. असू दे दादा, मी आता संपवते. उद्या आपण भेटू लाईव्हला 1:15 कोकणची माणसं साधी बुळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि आता आम्ही बाय बाय करतोय. तर उद्याच्या लाईव्हला नक्की या. टेक केअर. बाय निलेश दादा, बाय मानसी, बाय गणेश दादा.